Hello friends, today we are going to learn how to use am, is, are. आज आपण am, is आणि are यांचा वापर कसा करावा हे शिकणार आहोत. मीनिंग्स ऑफ am, is, are. am चा अर्थ होतो आहे, is चा अर्थ होतो आहे आणि are चा अर्थ होतो आहेत. यूज ऑफ am. am is used only with I in present tense. am चा वापर फक्त I सोबत वर्तमान काळात होतो. आपण काही उदाहरण पाहूया. I am अथर्व. मी अथर्व आहे. I am वंदना. मी वंदना आहे. I am a student. मी विद्यार्थी आहे. I am a farmer. मी शेतकरी आहे. I am 10 years old. मी 10 वर्षांचा आहे. I am a girl. मी मुलगी आहे. I am dancing. मी नृत्य करीत आहे. I am going to school. मी शाळेला जात आहे. यूज ऑफ is. is चा वापर. is always used after noun in present tense. वर्तमान काळामध्ये is चा वापर नामानंतर होतो. तसेच is also used after pronouns such as he, she, it in present tense. वर्तमान काळात he, she, it ह्या सर्वनामानंतर देखील is चा वापर होतो. काही उदाहरणे पाहूया. वेदांत is a clever boy. वेदांत हुशार मुलगा आहे. He is ओम. तो ओम आहे. He is a good boy. तो चांगला मुलगा आहे. She is reading a book. ती पुस्तक वाचत आहे. It is a cat. ते मांजर आहे. यूज ऑफ are. are चा वापर. are is used after we, you and they in present tense. वर्तमान काळात we, you आणि they नंतर are चा वापर करतात. We are teachers. आपण शिक्षक आहोत. You are naughty boys. तुम्ही खोडकर मुलं आहात. They are watching movie. ते चित्रपट पाहत आहेत. Thank you friends.